भारतामध्ये यावर्षी सर्वाधिक बालकांचा जन्म होईल तर असं युनिसेफ कडून सांगण्यात आलंय. तर याविषयीच आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला याच्यामधून ना एक फनी सेन्स वाटू शकतो तुम्हाला की लाईक आता सध्या लॉकडाऊन चालू आहे तर पीपल डोंट हॅव दॅट मच काइंड ऑफ वर्क अँड स्ट्रेस. सो असं काही होऊ शकतं भारतामध्ये की लाईक प्रेग्नन्सीचा चान्स वाढला आहे वगैरे आणि त्याच्यामुळे बालकांची संख्या पण वाढती आहे. तर हे थोडंसं आपल्याला कुठेतरी फनी सेन्समध्ये वाटू शकतं, पण आपण जर याला एक सिरियस इम्पॅक्ट म्हणून बघितलं तर खूप असे घातक परिणाम होत आहेत त्याचे. म्हणजे जन्म झाल्यानंतरचे परिणाम मी सांगत नाही आहे, जन्म होण्यासाठीचेच परिणाम सांगतोय की जसं की हॉस्पिटल फॅसिलिटी आपल्याकडे ऑलरेडी आता कोरोनामुळं आणि लॉकडाऊनमुळे सगळ्या पॅक झालेल्या आहेत आणि जर अशा बालकांचा जन्म व्हायचा असेल आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जर असेल तर त्या पद्धतीने आपल्या हॉस्पिटल कॅपॅसिटी नाही आहे, त्याच्यानंतर ट्रेन स्टाफची कमी आहे, तर भरपूर सारे आपल्याला प्रॉब्लेमला फेस करावं लागू शकतं. तर या संदर्भातच आपण व्यवस्थितपणे सगळी माहिती जाणून घेऊ. तुम्हा सगळ्यांचं विजन गव्हर्नमेंट जॉब या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती अगदी मनपूर्वक स्वागत. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ना ही न्यूज मी वाचली आणि त्याच्यानंतरच ठरवलं की यावरती लेक्चर लगेच बनवायला पाहिजे, कारण तुम्हाला मी आधी पण सांगितले की माझ्याकडे टी व्ही वगैरे तसला काही प्रकार नाही आहे घरामध्ये आणि त्याच्यामुळे जेवढे काही अपडेट्स मिळतात ज्या आपल्या कामापुरत्या असतात तर त्या मला आपल्याच टेलिग्राम चॅनलवरती मिळतात. तर नक्कीच तुम्ही हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर आपलं विजन स्टडीचं ॲपसुद्धा आहे ज्या माध्यमातून सुद्धा तुम्ही भरपूर इन्फॉर्मेशन एकत्रितपणे अभ्यासू शकता. विजन स्टडीवरती काही पेड कोर्स पण आहेत, राज्यसेवा बॅच, संयुक्त गट ब, क्वेश्चन आन्सर रिव्हिजन बॅच, विषयानुसार कोर्स. तर यामध्ये सुद्धा जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर ॲडमिशन घेऊ शकता. राज्यसेवा बॅचचे ॲडमिशन हे मात्र 10 मेला क्लोज होत आहेत. ठीक आहे, तर हा एक मुद्दा तुम्हाला माहिती असावा. ओके, आता आपण आपल्या मुख्य अजेंडाकडे येऊ की युनिसेफकडून असं नेमकं काय सांगण्यात आलं आहे. तर आजच्याच न्यूजपेपरमध्ये बऱ्याचशा हेडलाईन्स बनल्यात की कोविड-19 बेबी बूम, इंडिया एक्सपेक्टेड टू हॅव द हायेस्ट नंबर ऑफ बर्थ दिस इयर. त्याच्यानंतर हे टाइम्सवाला आलं होतं. त्याच्यानंतर हिंदुस्तान टाइम्समध्ये सुद्धा अशी हेडलाईन आली होती की इंडिया एक्सपेक्टेड टू हॅव हायेस्ट बर्थ सिन्स कोविड डिक्लेअर्ड ॲज अ पॅन्डेमिक. हा एक रिपोर्ट युनिसेफकडून आला, त्याच्यानुसार बऱ्याचशा अशा हेडलाईन्स बनलेल्या आहेत. आणि ही जी न्यूज आहे तर ही आपल्या ऑलरेडी विजन स्टडी ॲपच्या अंतर्गत सुद्धा तुम्हाला वाचता येईल, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. पण ॲपच्या माध्यमातून जर तुम्ही वाचली तर तुम्हाला तिथं भरपूर साऱ्या लिंकसुद्धा मिळतात, म्हणजे जसं की युनिसेफबद्दलची माहिती वगैरे तुम्हाला तिथंच लगेच मिळून जाते. तर नक्कीच तुम्ही हे ॲपच्या माध्यमातून सुद्धा वाचू शकता. ओके, आता या रिपोर्टमध्ये नेमकं काय सांगितलं आहे तर जगभरामध्ये या एका वर्षामध्ये, आता हे वर्ष नेमकं कसं कॅल्क्युलेट केलं किंवा हे जे पिरियड आहे तर तो कसा ठरवला आहे, तर साधारणतः हा म्हणजे बाळ जन्माला येण्याचा जो पिरियड आहे तर तो 40 आठवड्यांचा असा कन्सिडर केला जातो. आणि जर आपण त्याचे कॅल्क्युलेशन केले तर 11 मार्चपासून ते 16 डिसेंबरपर्यंत हा कालावधी इथं कन्सिडर करण्यात आला आहे. आता 11 मार्चच का, कारण याच दिवशी कोविड-19ला पॅन्डेमिक म्हणून घोषित करण्यात आलं होतं. तर त्या दिवशीपासून आपण 40 आठवडे जर कॅल्क्युलेट केले तर 16 डिसेंबरपर्यंतचा कालावधी होईल. तर या दरम्यान संपूर्ण जगामध्ये जवळपास 11.6 कोटी बालकांचा जन्म होऊ शकतो आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त नंबर हा भारतामध्ये असेल. भारतामध्ये हा नंबर जवळपास 2.01 करोड इतका होईल. ठीक आहे, तर हा कालावधी फक्त याच पिरियड दरम्यानचा आहे, या 40 आठवड्यांदरम्यानचा हा जो काही बर्थ रेट असणार आहे तर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन युनिसेफकडून देण्यात आली. म्हटल्यानंतर तुम्ही थोडासा विचार करा की हा इश्यू किती सिरियस आहे. तर म्हणून आपल्याला याच्यावरती थोडासा विचार करणं गरजेचं आहे. डिसेंबर अखेरपर्यंत जगात सर्वाधिक मुले ही भारतामध्ये जन्माला येतील तर असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आणि आता रिसेंटली जो 10 मे रोजी मातृदिन असणार आहे तर या पार्श्वभूमीवरती हा रिपोर्ट बनवण्यात आला युनिसेफकडून. तर 10 मेला मातृदिन असतो, तर हा पण मुद्दा आपल्याला माहिती असावा. आता आपण जर एकूण जर विचार केला तर भारतामध्ये 2.01 कोटी बालकांचा जन्म होऊ शकतो. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाला आहे चीन, तर तिथं जवळपास 1.35 कोटी. तर दोन्ही देशांमधला डिफरन्स सुद्धा खूप मोठा आहे, ऑलमोस्ट 65 लाखांचा डिफरन्स आहे. तर हा डिफरन्स काही छोटा मोठा नाही आहे, भरपूर मोठा डिफरन्स आहे हा. आपण जर तिसऱ्या क्रमांकाचा देश बघितला जिथं सगळ्यात जास्त बालकांचा जन्म या पिरियडमध्ये होईल तर तो आहे नायजेरिया. तिथं जवळपास 64 लाख बालकं जन्माला येतील. त्यानंतर चौथ्या क्रमांकाला पाकिस्तान आहे, 5व्या क्रमांकाला आहे इंडोनेशिया आणि इथं अमेरिकासुद्धा कुठं पाठीमागं नाही आहे. म्हणजे अमेरिकासुद्धा आपण किती म्हणलं की प्रगत वगैरे आहेत पण तरीसुद्धा तिथं सुद्धा बालकांचा जन्माचं प्रमाण हे वाढणार आहे आणि तिथं जवळपास 33 लाख बालकांचा जन्म होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची एकूण सिच्युएशन आहे. संपूर्ण जगामध्ये 11.6 कोटी बालकांचा जन्म होईल तर असं या रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आलं आहे. आता इथं आपल्याला भीतीदायक काय गोष्टी आहेत ना तर त्या आपण पहिल्यांदा जाणून घेऊ. जसं की अर्भकांचा मृत्यूदर, माता मृत्यूदर, तर याच्याविषयी थोडीशी आता भीती वर्तवण्यात येते. कारण जे प्रेग्नन्सी रिलेटेड नंतर जे इश्यू असतात किंवा ज्या वेळेस प्रेग्नन्सी होत असते तर तिथं कॉम्प्लिकेशन कुठल्याही मोमेंटला तयार होऊ शकतात. म्हणजे आता ज्यांनी ह्या गोष्टी फेस केल्या तर अशांना आणखीन चांगल्या पद्धतीने माहिती असणार आहे
की नेमकं जे प्रेग्नन्सीच्या वेळेसचे जे पिरियड असतो तर त्यावेळेस किती जपून राहावं लागतं, आपल्याला किती डॉक्टर्सचे सल्ले घ्यावे लागतात, म्हणजे आपल्याला अगदी वेल ट्रेंड लोकांमध्ये राहावं लागतं, म्हणजे जे की कर्मचारी असतील, हॉस्पिटलचा स्टाफ आहे, त्याच्यानंतर ते मग जे डॉक्टर वगैरे सगळे, तर आपल्याला अगदी वेल ट्रेंड पाहिजे असतात. पण आता तुम्हीच विचार करून बघा की कोविड-19मध्ये जर अशी डॉक्टर सेवा अडकली असताना, म्हणजे आरोग्य सेवा अडकली असताना प्रेग्नंट विमेनला एक प्रॉपर ट्रीटमेंट मिळेल का? म्हणजे त्याच्यामुळेच मग नंतर माता मृत्यूदर, अर्भकांचा मृत्यूदर त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. इवन जर युनिसेफचीच जर आपण आकडेवारी बघितली, कोविड-19 हा पॅन्डेमिक सुरू होण्यापूर्वीच संपूर्ण जगामध्ये प्रत्येक वर्षी जवळपास 28 लाख महिलांचा आणि लहान मुलांचा मृत्यू होतो. म्हणजे अशा प्रकारचा एक घातक आकडा सुद्धा आहे. प्रत्येक 11 सेकंदमध्ये एका जणाचा मृत्यू होतोय, तर अशी आधी कंडिशन होती. मग आता कोविड-19 पॅन्डेमिकमुळं आणि त्याच्यामुळे ज्या काही आरोग्य सेवांवरती ताण वाढलाय, तर यामुळे सुद्धा हा नंबर किती वाढू शकतो हे थोडंसं कल्पना करूनच भीती वाटते. म्हणजे आपण 2 मिनिटासाठी किंवा एक 25-30 सेकंदासाठी आपण पहिल्यांदा हसतो की ही न्यूज वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की म्हणजे हे काय सुरू आहे. पण नंतर जर याचे जर कॉन्सिक्वेन्स बघितले किंवा याचे होणारे जर आपण दुष्परिणाम बघितले तर नक्कीच मनामध्ये धास्ती भरेल. कारण आपल्या देशामध्ये जवळपास 2 करोड बालकांचा जन्म होतोय, म्हणजे 2 करोड महिला असणार आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये तशा प्रकारची सुविधा आहेत का? तर या सगळ्या गोष्टींवरती खरंच खूप विचार करण्यासारख्या घटना आहेत या. आता सध्या तरी आपण आपल्या या न्यूजपुरतच मर्यादित राहू आणि युनिसेफबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ. युनिसेफलाच युनायटेड नेशन्स इंटरनॅशनल चिल्ड्रन्स इमर्जन्सी फंड म्हणून ओळखलं जातं. बऱ्याचशा वेळेस त्याचा उल्लेख युनायटेड नेशन्स इंटरनॅशनल चिल्ड्रन्स एज्युकेशनल फंड म्हणून सुद्धा केला जातो. तर एज्युकेशनल पर्पजसाठीच फंड यूज होईल किंवा त्या रिलेटेडच ही संस्था आहे असं नाही आहे. तर त्यांचा पर्पज हा आहे की चिल्ड्रन्स इमर्जन्सीसाठी लागणारा फंड असेल किंवा त्या रिलेटेड ज्या काही सुविधा पुरवण्याचं काम आहे, तर यासाठीची ही संस्था आहे, ज्याची स्थापना ही 11 डिसेंबर 1946ला झाली होती. युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीच्या माध्यमातून 11 डिसेंबर 1946ला त्याची स्थापना करण्यात आली आणि सध्या ऑलमोस्ट 190 मेंबर कंट्रीज आहेत. त्याच्यामध्ये भारतासह 190 देशांचा याच्यामध्ये समावेश होतोय. तर एवढी माहिती तुम्हाला युनिसेफबद्दलची माहिती असावी. त्याचबरोबर याचं हेड ऑफिस कुठं आहे, एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे ना. युनिसेफचं हेड ऑफिस कुठं आहे, त्याच्यानंतर युनायटेड नेशन्सचं हेड ऑफिस कुठं असतं, युनेस्कोचं हेड ऑफिस कुठं आहे, तर हे जे हेड ऑफिस आहेत तर ते आपल्याला माहिती असावे. युनिसेफचं हेड ऑफिस न्यूयॉर्कमध्ये आहे. त्याचबरोबर युनायटेड नेशन्सचं हेड ऑफिस सुद्धा न्यूयॉर्कमध्येच आहे. तर असे काही हेड ऑफिस तुम्ही लक्षात ठेवत चला मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटच्या, कारण त्यावरती आपल्याला आयोगाने क्वेश्चन विचारलेत. ठीक आहे. तर आय होप तुम्हाला ही सिच्युएशन समजली असणार आहे. थोडंसं तुम्हाला त्याच्याबद्दल अध्ययन करता आलं पाहिजे. विचार करून बघा ना की आपल्याला जर अशा प्रकारच्या गोष्टी हँडल करायची वेळ आली तर तुम्ही त्याला कसं टॅकल करू शकाल. म्हणजे असं काही आहे का की आपण एक सेपरेट टीम फॉर्म करूयात की जी अगदी समजा प्रॅक्टिसमध्ये जरी असतील तर अशा प्रकारची टीम आपण इकडं या सेवेमध्ये लावता येईल का? किंवा असा विचार करा की आपण समजा एका पर्टिक्युलर शाळा, जर काही शाळा बंद आहेत सध्या, तर शाळांना आपण जर अडॉप्ट केलं आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारची सुविधा फक्त आणि फक्त गर्भवती महिलांसाठीच जर केली आणि तिथं समजा प्रत्येक 50 ट्रेनी स्टाफ पाठीमागं 5 लोक अगदी वेल ट्रेंड म्हणजे एक्सपर्ट आपण जर 5 असे अपॉइंट केले तर म्हणजे 50 पाठीमागं 5 असं काहीतरी रेशो. म्हणजे अशा सगळ्या गोष्टींमुळे काय होईल की तुमची वैचारिक पातळी सुद्धा बदलेल की तुम्ही या गोष्टींना हसण्यावरती घेण्यापेक्षा थोडंसं याच्यावरती सोल्युशन पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा विचार करायला शिकाल. ठीक आहे. तर तुमच्याकडे काही सोल्युशन असतील तर नक्की कमेंट करून कळवा. मी त्या कमेंट अगदी मन लावून वाचणार आहे. त्याच्यामुळे तुमचे सोल्युशन हे खूप महत्त्वाचे ठरतील. यातून आम्हाला सुद्धा समजेल ना की आपण एवढे जे काही मेहनत घेतोय तर ती कुठेतरी कामी पडते की नाही. ठीक आहे. तर आजचा हा सिरियस टॉपिक होता. असंच आपण येणार लेक्चरच्या माध्यमातून भेटत राहू. जाताना मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, विजन स्टडीवरती प्रत्येक वेनसडे हा विनिंग वेनसडे असतो. इतिहास, अर्थशास्त्र आणि अंकगणित, तर या सब्जेक्टवरती आपल्याला विजय मिळवायचा आहे, त्याच्यावरती मॅक्झिमम प्रॅक्टिस करायची आहे. तर प्रत्येक वेनसडेला ह्या टेस्ट होतात. त्यानंतर स्टनिंग सॅटर्डे असतो, जॉग्रफी, पॉलिटी आणि विज्ञान याच्यावरती आधारित टेस्ट होतात आणि दररोज तिथं डेली टेस्ट तर असतातच. ठीक आहे. आणि विजन स्टडीवरती पेड कोर्स सुद्धा आहेत, राज्यसेवा, संयुक्त गट ब, क्वेश्चन आन्सर रिव्हिजन बॅच आणि विषयानुसार कोर्स. आणि यापैकी राज्यसेवा बॅचचे ॲडमिशन हे 10 मेला क्लोज होत आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर प्रवेश घ्या. तर भेटूत आपण अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत खेळत अभ्यास करा, हेल्दी फूड खा आणि आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. विजन स्टडी स्मार्ट विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट लर्निंग प्लॅटफॉर्म. महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय ई लर्निंग युजर फ्रेंडली प्लॅटफॉर्म जो दर्जेदार शिक्षणाचा अनुभव देतो. विजन स्टडी. म्हणूनच वेळ न वाया घालवता आजच प्रवेश घ्या आणि तुमच्या स्वप्नातील सरकारी नोकरीच्या एक पाऊल जवळ जा, तेही अगदी माफक दरामध्ये. तर वाट कशाची पाहताय? एक उज्ज्वल भविष्य तुमच्या समोर आहे. आम्ही प्रवेश घेतलाय, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या. विजिट
www.visionstudy.in. हो, स्वप्न पूर्ण होतात.